कुसूरगावचे ग्रामदैवत श्री स्वयंभू रामेश्वर आणि देवी दारूबाईचा वाडिया जत्रोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला। 2 दिवसीय जत्रोत्सवाची बुधवारी सायंकाळी सांगता झाली। वैभववाडी तालुक्यातील कुसूरगावचा वाडिया जत्रोत्सव 2 दिवस साजरा झाला। मंगळवारी सायंकाळी या जत्रोत्सवाला प्रारंभ झाला। या दिवशी रामेश्वर आणि दारूबाईसह सर्व देवतांची पूजा, देवीचा मान भरणं, नैवेद्य, महाप्रसाद वाटप आदी कार्यक्रम पार पडले। दुसऱ्या दिवशी पहाटेपासून भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं। या दिवशी देवीची ओटी भरणं, नवस बोलणं, फेडणं आदी कार्यक्रम झाले। सायंकाळी उशिरा या उत्सवाची सांगता झाली। या जत्रोत्सवानिमित्त संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती। या उत्सवाकरिता मुंबई, पुणेसह हजारो भाविक उपस्थित होते।